मी सुदाम वसंत वाघ, खडदोळा खुर्द, सरपंचपती. आज खडदोळा या गावी हिवरा डॅमजवळ दोन आजी वास्तव्यासाठी या ठिकाणी राहत होत्या आणि राहतात. तर रात्री अचानकपणे त्यांचं उदरनिर्वाहाचं जे साधन होतं, कुक्कुटपालन आणि शेळीपालन, तर हिंस्र प्राण्यांनी रात्री अचानकपणे येऊन सण त्या 5 शेळींवर हल्ला करून त्या ठार झालेल्या आहेत. तर त्यांच्यावर जे दिपोळी काळामध्ये जे संकट ओढवलं आहे, आज आम्ही वनपाल क्षेत्र अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. साहेबांनी त्वरित आम्हाला रिस्पॉन्स देऊन ताबडतोब 2 अधिकारी पाठवतो 1 ते 1.5 तासात असा शब्द दिला आहे. थोड्याच वेळाचा अधिकारी आल्यानंतर या ठिकाणी पंचनामा होईल. व पंचनामा झाल्यानंतर प्रशासनाने त्यांना नियमाप्रमाणे जे काही भरपाई असेल ती मिळवून द्यावी व त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करावा, हीच नम्रपणे खडदोळा वासियांच्या व खडदोळा ग्रामपंचायतीच्या वतीने विनंती करतो. आम्ही सकाळी सकाळी उठलो दादा, घरातून यायला लागलो तर 5 जित्रोब आमच्या आशा पडेल होत्या. तर ते काही कोणता जित्रोब आहे काय आहे ते काही आम्हाला दिसलं नाही आणि पाहिलं नाही आम्ही. याच्या उपर तुम्ही आमचे प्रयत्न काही करायचे करा बाबा. किती बकऱ्या काढल्या ते? 5 बकऱ्या आहे. 5 किती केव्हा झालंय, केव्हा समजलं? सकाळी दिवस उगता उगता.